एकोणीस तारखेला रात्री जेवण वगैरे झालं, आम्ही दोघं गप्पा मारत होतो, बेबीचे मुवमेंट बघत होतो की बाळ किती हलतय, किती फोर्स, किती जोर जोरात हलतय. लिटरली बेबी नुसता खाली यायला बघत होता. मी ह्याला सतत बोलायची, अरे खूप रे, रात्रभर मला झोप नाही लागत, खूप त्रास होतो. त्रास म्हणजे ते या खुशीला झोपलं की इथे हात मला फील व्हायचं, या खुशीला झोपलं की इथे हात फील व्हायचं, एवढं ते मुवमेंट्स मला फील होत होते. मग त्या दिवशी रात्री ह्याने ते बघितलं, ह्याने शूट केलं, ह्याला तेव्हा कळलं की बेबी ऍक्च्युली किती फिरतंय. आणि मला असं वाटतं आम्ही दोन वाजेपर्यंत, दोन का अडीच वाजेपर्यंत आम्ही मस्त गप्पा मारत होतो की अरे वा मस्त, आपलं बेबी उद्या येणार. कारण जसं आम्ही बोललो, आमचं प्लॅन्ड बेबी आहे आणि मी खूप फोकस्ड होते की 20 नोव्हेंबरलाच आपलं बेबी येणार आहे. मी कम्प्लिटली त्या गोष्टीवर फोकस्ड होती. हा, आणि मी याला बोलली चला आता आपण झोपूया आणि सकाळी आपण फटाफट सगळं मी घरचं आवरेल, मग आपण 10 वाजता जाऊया डॉक्टरकडे, मग डॉक्टर काय बोलतील ते आपण घेऊया बोलू. आणि सकाळी अचानक 4:30 वाजता मला ना थोडस असं पेन व्हायला लागलं. मी बोलली ठीक आहे, असेल हे नॉर्मल पेन, कारण प्रेग्नन्सीमध्ये ते आपल्याला जे मला ह्याने आधीच सांगितलेलं की इदर तुला पाणी निघायला सुरुवात होईल, म्हणजे आपली वॉटर बॅग असते ती फुटेल, मग पाणी निघायला सुरुवात होईल, नाहीतर तुम्हाला जसं पिरियड्समध्ये पेन होतं तसं होईल. आणि मला युजली हे पेन पिरियड्समधलं जसं आपल्याला होतं ते युजली मला व्हायचं, म्हणून मग मी ह्याला काही जास्त सांगितलं नाही. आणि मी ते असं मी म्हणजे ठीक आहे असेल काहीतरी. आणि मग 4:45 वाजता ना मला असं अचानक वाटलं की मला टॉयलेटला जायचं, म्हणून मी टॉयलेटला गेली. मी म्हणले पाणी निघते म्हणजे, कारण कसं असतं आपण थोडंसं पण खोकलं. आणि येस, मला माझ्या प्रेग्नन्सीमध्ये थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये खूप सारा खोकला होता, म्हणजे 3 मंथ्स खूप, म्हणजे खूप मी कंटिन्यूअस खोकायची, मला एवढं कफचं प्रॉब्लेम होतं. सो त्यावेळेससुद्धा मी जसं, आणि जसं आपण कफ आपल्याला येतो, आपलं ते ब्लॅडर खाली असं दाबलं जातं आणि मग थोडंसं युरिन पास होतो, तेच सेम माझ्याबरोबर झालं. सो मी, मला असं वाटलं कदाचित मी खोकली म्हणून कदाचित ते पाणी बाहेर निघते. मग मी वॉशरूमला जाऊन आली, मी झोपली जस्ट, आय डोंट नो ह्याला कशी जाग आली. आणि मला विचारलं काय झालं, सगळं ठीक आहे ना? मी बोलली ह्याला नाही रे, कदाचित काहीतरी चालू झालेलं आहे, मला थोडंसं पेन स्टार्ट होतंय. हा लगेच मला बोलला की जा आंघोळ कर, फटाफट आपण निघूया, कारण मला तोपर्यंत ते जे पेन आहे ते सुरुवात झालेलं तेव्हा मला ऍक्च्युली कळलं. मला पहिले तर कळलंच नाही की मला तो त्याचा पेन होतोय, मला ह्याने सांगितलं की अरे तुला त्याचं पेन स्टार्ट झालंय म्हणून ते कदाचित असे कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट झालंय तुला. मग मी फटाफट आंघोळ केली आणि तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, आंघोळीवरून आल्यानंतर मी पूर्णपणे भिजलेली, मी क्लोथ्स माझे सगळे ओले झालेले, एवढं ते माझं पाणी सुरुवात झालेलं, म्हणजे मला विचार करून पण एकदम कसं तरी होत आहे. मग ह्याने लगेच आईंना उठवलो, आम्ही सकाळीच 5:30 ते 6:30 आम्ही फटाफट निघालो. हॉस्पिटलची तर एक वेगळीच ट्रॅजेडी, ती तर ते तर वेगळंच होतं. हॉस्पिटलला पोहोचलो आणि जसं तुम्हाला माहिती आहे एवढं सकाळी युजली कोण नसतं, डॉक्टर्स पण काय इमर्जन्सी असेल तरच ते हॉस्पिटलला असतात. सो त्यांनी आम्हाला सांगितलं थांबा डॉक्टर येतील, डॉक्टर वरतीच राहत होते. मग आम्ही त्यांच्या ह्याच्यात ओपीडीमध्ये, हां आम्ही त्यांच्या ओपीडीमध्ये बसलो आणि त्यांची वाट बघितली. मग ते आले आणि त्यांनी मला चेक केलं आणि त्यांनी सांगितलं की 2 बेबीज आहेत. आणि आय वॉज लाईक व्हॉट, 2 बेबीज? म्हणजे मी बोलली थ्रू आउट प्रेग्नन्सी मला कळलं नाही की मला 2 बेबी आहेत. म्हणजे लिटरली आई आणि सनी पण एकदम शॉक झालेले की ट्विन्स आहेत, 2 बेबीज कसं काय? म्हणजे मला ना, मी एवढं विचारत नाही केला, मी एकदम शॉकमध्ये गेलेली. मी असं त्यांच्याकडे बघत बसली, हे असं का बोलतात? कारण ना त्यांनी मला फर्स्ट टाइम चेक केलं, त्यांना कळलं की त्यांना हे एक हेड दिसलं, म्हणजे फील झालं, आणि तरी ते परत चेक करतात, मला कळेना की हे असं का करतात. आणि बोलले अच्छा 2 बेबीज आहे, आहे व्यवस्थित आहे. म्हणजे 2 बेबीज कसं काय आहे, असं कसं बोलू शकतात? आणि मग नंतर काय माहिती त्यांना काय वाटलं, त्यांनीच सांगितलं अच्छा नाही नाही तू तर वेगळी आहेस, वेगळी पेशंट, तू वेगळी पेशंट आहे. कारण तिथे ना ऍक्च्युली
अजून एक डॉक्टरची वाईफ त्यात येणार होती, तिला तिला ट्विन्स होते. सो नर्सनी फोन करून असं सांगितलं की डॉक्टरची वाईफ आली आहे, तिला लेबर पेन स्टार्ट झालं. सो त्यांना वाटलं की तीच आहे. म्हणजे ट्रस्ट मी, तो जो मुमेंट होता ना मला, तर मी तर कुठल्या कुठे पोहोचलेली. 2 मिनिटात दोन बेबींना मी सांभाळणार कशी, एक बेबीला सांभाळता येत नाही, माझं काय होईल, मला झोप कशी मिळेल, म्हणजे मी पूर्णपणे काय काय विचार करायला लागले. पण नंतर ते कदाचित ना ते झोपेतून उठून आलेले म्हणून त्यांना कदाचित कळलं नाही का काय, आय डोंट नो. पण नंतर जेव्हा ते बोलले की नाही ना एक बेबी आहे, म्हणजे सनीनेच त्यांना विचारलं की तुम्ही तर बोलले की एक बेबी आहे, एक बेबीच. मग नंतर कुठेतरी ते शांत मी झाली. अँड येस, मग नंतर त्याने मला लेबर रूम मध्ये ते घेऊन गेले. मला वाटलं ठीक आहे ना, लेबर रूम मध्ये घेऊन जात आहेत, म्हणजे एक लेम आहे ना का, एक आता मी आय नो मी डॉक्टरची वाईफ आहे, असं नाही की मला सगळंच नॉलेज आहे या बाबतीत. पण बिंग आपण असे कॉमन मॅन, म्हणजे नॉन मेडिको, आपल्याला काहीही नॉलेज नसतं. मला असं वाटलं ठीक आहे ना, मला लेबर रूम मध्ये नेतील, तिथे मला चेक करतील. लेबर रूम म्हणजे हेच मला पहिले माहीत नव्हतं, म्हणजे की हे मला लेबर रूम मध्ये घेऊन चालले. मी एका रूम मध्ये गेले, त्यांनी मला तिथे झोपवलं, तिथे मला त्यांनी चेक केलं, काही चेक केलं. मला तर ते पण आठवते, मी माझ्या एवढं त्या पेन मध्ये घुसलेली. आणि मग मला असं वाटलं मला एक असं रूम देतील, मग मी तिथे झोपेल आणि मी वाट बघेल माझं बेबी कधी बाहेर येत ह्याची. पण नाही ना, मला तिथेच ठेवलं. मला नंतर कळलं की दिस इज द लेबर रूम, हीच ती लेबर रूम, हे मला नंतर समजलं. आणि मग हळूहळू जे पेन स्टार्ट झाले, मला असं वाटतं मी 12 वाजेपर्यंत ट्रायच करत होते. मी सिक्सला मी हॉस्पिटलला ऍडमिट झाली, पण खरं पेन मला 4:30 सुरुवात झालेलं, जे मला समजलं नाही. सो सिन्स 4:30 to 12:30 मी कंटिन्युअस लेबर पेन मध्ये होती. म्हणजे आय नो, म्हणजे माझी सिस्टर इन लॉ, ह्याची बहीण, ती येऊन मला बोलली सुद्धा इट्स ओके, नॉर्मल आहे, हे स्वीट पेन आहे, हे आयुष्यात एकदाच होतं, हा पेन छान असतो, आय नो हे तुला खूप त्रास होत आहे, पण हे थोड्या वेळेसाठी आहे. मी ते स्वतःला कंट्रोल करत राहिली, हा स्वीट पेन आहे. पण नाही, वाट लागलेली. म्हणजे मला, तुम्हाला कोणालाही घाबरायचं नाही आहे, जे पण आता प्रेग्नंट आहे, ज्यांचं पण आता ड्यू डेट येणार आहे, मला तुम्हाला घाबरायचं. मी एक माझा एक्सपिरियन्स सांगते, जसं मी आधीसुद्धा बोली, पर्सन टू पर्सन डिफर होतं, प्रत्येकाची सहनशक्ती वेगळी असते, कोण ओरडतो, कोण ओरडत नाही. मी ओरडत नव्हती, पण मला ते पेन सहन नव्हतं होत. म्हणजे मला याने सांगितलेलं की ते जसं तुम्हाला पिरियड्समध्ये दुखतं तसंच दुखेल, पण हे त्याच्यापेक्षा 100 times जास्त दुखणं होतं. आणि सारखं एक एक तासाने डॉक्टर यायचे, चेक करायचे, आणि ते पण खालनं हात घालून चेक करणं, हा म्हणजे ते अजून वेगळं पेन. बट इट्स ओके, जसं मी बोली ते स्वीट पेन, छान बोलू शकतो आपण. प्रत्येक एक एक 1.5 तासाने हा यायचा, आई यायची, आई म्हणजे ह्याची आई यायच्या, आणि माझी आई यायची, मला कंट्रोल करायच्या, बसायच्या जवळ, माझे हात असं रब करायचे, इट्स ओके, होईल. आणि मेन म्हणजे पूर्ण थ्रू आउट प्रेग्नन्सी मध्ये ना सगळ्यांना असं वाटत होतं की माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल, कारण मी सतत काम केलंय, मी खूप सारं काम केलंय. म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करू शकत, जे घरातलं नॉर्मल रुटीन आहे ते मी करायची. मी बाहेर भाज्या पण घ्यायला जायची, ऑफकोर्स मी ह्याच्याबरोबर जायची, माझं कम्प्लिटली गाडी चालवणं वगैरे बंद होतं. इव्हन मी रिक्षामध्ये नव्हती जात, ह्याने मला कम्प्लिटली सांगितलेलं की नाही जायचं. सो मी सगळं काही केलंय माझ्या प्रेग्नन्सीमध्ये. म्हणून म्हणजे यू पीपल वोंट बिलीव्ह, पण इव्हन माझ्या बेबी शॉवरचं आम्ही दोघांनी प्लॅन केलं आहे सगळं काही. मी जर तुम्ही प्रॉपरली आमचं बेबी शॉवरचं व्हिडिओ बघितलं असेल, तर तिकडचं ईच अँड एव्हरी डेकोरेशन, म्हणजे जे पण तुम्हाला पेपरमधलं डेकोरेशन मिळतंय, ते सगळं मी बनवलं आहे. म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार की राईट फ्रॉम 3 months ती ते प्रिपरेशन करत होती बेबी शॉवरच्या 3 months आधीपासून. माझं फक्त एकच होतं की माझं बेबी आहे, आय वॉन्ट टू डू समथिंग फॉर माय बेबी. मला कोणाच्या हातात नाही द्यायचंय की तू
मी तुला अशी लिस्ट लिहून दिली आहे तू हे कर, माझं हे नव्हतं, मला माझ्या बेबीसाठी स्वतःहून सगळं काय करायचं होतं. सो मला क्रोशे वर्क येत होतं, तर मी कॅप शिवली, मी मिटन्स शिवले, मी शूज शिवले, ब्लँकेट शिवलं, अँड देन माझं बेबी शॉवरचं जेवढं पण आपण जे युजली लग्नामध्ये रुकवत ठेवतो, तर त्या तसंच आपण बेबी शॉवरला जे पण गोष्टी ठेवतो ते ईच अँड एव्हरी गोष्ट मी बनवलेली. मी माझ्याकडे फोटो असेल तर मी तुम्हाला नक्की ते शेअर करेन. म्हणजे आपलं मला एक माझ्या डोक्यात एक असं होतं की मला असंच पाहिजे माझ्या बेबी शॉवरला, गर्ल बॉय असं प्रॉपर एक सगळं काही सगळं माझ्या ते डोक्यात ऑलरेडी होतं. तर त्यानुसार मी ते सगळं बनवलेलं. म्हणजे इवन माझ्या बेबी शॉवरच्या आदल्या दिवशी मी ह्या सगळ्या कझिन्स बरोबर सनी बरोबर खाली गेलेली, त्यांची हेल्प केली, तिथे मी हे लाव ते लाव, लिटरली हे लोक मला ओरडत होते की नाही तुला एका जागेवर बसायचं आहे, पण मी एका जागेवर नाही बसू शकत. म्हणजे माझा आहे तो प्रॉब्लेम, मी असं नाही बसू शकत एका जागेवर, मला काय ना काहीतरी करायला आवडतं. सो मी खूप खूप काय काय केलंय ना पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये, म्हणून सगळ्यांना असं वाटत होतं की माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल. इवन मी जेव्हा लेबर रूममध्ये होती, आई मला म्हणजे आई रदर हे सगळे बाहेरचं सगळे होती, रचना स्ट्रॉंग आहे, होईल सगळं व्यवस्थित, नॉर्मल डिलिव्हरी होईल. पण आपण म्हणतो ना आपल्या हातात काहीही नसतं कोणत्या कोणत्या टायमाला, आणि एक मोमेंट असा पण आला की मी बोलली मला मी नाही करू शकत, मी अजून लेबर पेन्स नाही देऊ शकत. ॲक्च्युली तिची काय फॉल्टच नव्हती, त्याला एक मेडिकल टर्म आहे की ऑब्स्ट्रक्टेड लिव्हर, म्हणजे बेबीचं हेड जे स्टेशन्स असतात तर खूपच बेबीचं हेड वर होतं, आणि त्याच्यामुळे ते बेबी खाली म्हणजे प्रोग्रेस नव्हता, म्हणजे बेबी बाहेर यायला चान्सच नव्हता. तर अशावेळी मग डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केलं की यू हॅव टू डू सिझेरियन, आणि मग त्याच्यामुळे मग आम्ही सिझेरियनसाठी प्लॅन केलं. अदरवाईज मी तुम्हाला 100% सांगतो की रचनाची नॉर्मल डिलिव्हरी झाली असते, बट काय काय गोष्टी आपल्या हातात नसतात, सो इट्स ओके. आणि इवन आय मीन सी सिझेरियन सेक्शन इज द सेफेस्ट वे इन विच, त्याने मला आधीच सांगितलं की सर्वात सेफ आहे सिझेरियन सेक्शन, की तिचे आईला पण आणि बाळाला दोघांना काहीच रिस्क नसतं. बट मी तुम्हाला तरी सांगेल की नॉर्मल डिलिव्हरी हे नॅचरल प्रोसेस आहे, डेफिनेटली ती बेस्ट आहे. बट इवन सी सेक्शन खूप लोक घाबरतात की सिझेरियन काय एवढं रिस्की आहे असं, बट सिझेरियन रिस्की नाही आहे. पण त्याचं मेन मी तुम्हाला सांगते काय प्रॉब्लेम बोलू शकतात, कारण सिझर झालं की आपलं पोट थोडंसं सुटतं आणि मग कुठे ना कुठेतरी एका काळानंतर त्रास व्हायला लागतं, इकडे दुखणं तिकडे दुखणं हे सगळं काही होतं. खूप बेडरेस्ट घ्यायला लागते ज्याचं सी सेक्शन होतं, पण नॉर्मल डिलिव्हरीनंतर त्यांना ॲज सच काही त्रास नसेल होत, राईट? त्यांना त्यांचं पोट वगैरे काही असं सुटत नाही, एकदम प्रॉपर इंटॅक्ट जसं होता तसाच राहतो. आपलं कसं ते स्टिचेसमुळे ते वरचं जे सेक्शन आहे ते असं एकदम सी सेक्शन ज्यांचं होतं ते एकदम असं पोट गळायला लागतं, कारण ते लेअर बाय लेअर कट करत, लेअर बाय लेअर ते नॅचरल. मी तुम्हाला ते पण सांगेल, जेव्हा मी लेबर रूम मध्ये गेली तेव्हा काय त्याने मला अनेस्थेशिया दिलं, म्हणजे अनेस्थेशिया एकदम इकड स्पायनल राईट राईट फ्रॉम माय वेस्ट स्पायनल अनेस्थेशिया, पूर्ण मी एकदम बधीर झालेला माझा बॉडी. आणि इवन त्यांनी मला इंजेक्शन दिलेलं की मी काही ऐकणार नाही, बघणार नाही, मी झोपून जाईल, पण मी ते पण नाही, मी पूर्ण माझी डिलिव्हरी नॉट एक्झॅक्टली बघितली आहे, पण येस मला समजत होतं की तिकडे काय चाललं आहे. मला मी ना प्रॉपर एक्सप्लेन करून सांगितलं असं, पण मला इथे ना कोणालाही असं काय म्हणू शकतात जे आता त्यांचे ड्यूड आहे ते मला घाबरायचं नाही, पण ना ते जे पण प्रोसेस होतं ना मला खूप आवडलं. म्हणजे त्यात पेनच नाही झालं म्हणून, म्हणजे ते जसं द मोमेंट मी ऑपरेशन थिएटरमध्ये गेले ना, तो पेन जेव्हा तो स्टॉप झाला ना मला एवढं बरं वाटलं. म्हणजे एवढ्या तासाचा जो पेन होता तो ना अनबेरेबल होता. म्हणजे मी तर ह्याला आधीच बोलली आहे नो सेकंड बेबी, मला परत नाही ते त्याच्यातनं सगळ्यातनं जायचं आहे. ऑफकोर्स इट्स अ स्वीट पेन, आपण एका जीवाला
जन्म देतो सर्वात मोठी गोष्ट आहे, सर्वात छान गोष्ट आहे. बट आय डोंट नो, मी नाही ते बेअर करू शकली. जसं मी आधी सुद्धा बोलली, सगळ्यांना वाटतं मी स्ट्रॉंग आहे, पण मी तेवढी स्ट्रॉंग नाही आहे. मी ट्रस्ट मी, मी जशी प्रेग्नंट झाली, जसं मला न्यूज कळली, मी खूप खुश होती. पण कुठे ना तो दिवस पण आठवायचा की अरे, जेव्हा मी लेबर रूम मध्ये असेल तेव्हा काय, तेव्हाचं काय. ते एक ती जी भीती होती ना, ती म्हणजे काय माहिती. पण आता ना, आता सगळं काही छान वाटतंय. म्हणजे आता असं वाटतंय की ईच स्टेज मी पार करत करत इथे मी आली आहे, नायसा माझ्या हातात आहे. आय एम रिअली व्हेरी हॅपी. नायसाचं सगळं आफ्टर डिलिव्हरी जे झालं, म्हणजे मीच बेबीला घेतलं, मीच नायसाला घेतलं, मी खूप खुश होते की सनी माझ्या, म्हणजे एक ती नेहमी माझ्या मनात एक होत की मी जेव्हा पण डिलिव्हरी लेबर रूम मध्ये असेल किंवा ऑपरेशन टेबल मध्ये असेल, माझा नवरा माझ्या बरोबर पाहिजे. अँड थँक गॉड ही वॉज देअर. तो होता थ्रू आउट ऑपरेशन थिएटर, तो माझ्या बरोबर. आफ्टर डिलिव्हरीचा पुढचा जे पण प्रोसेस होता ते सगळं मीच केलं, राईट फ्रॉम सक्शनिंग, बेबीला इंजेक्शन देणं, जे सगळं नॉर्मल रुटीन केअर, वॉर्म केअर, सगळं बेबीचं मीच केलं. सो आय वॉज व्हेरी फॉर्च्युनेट फॉर दॅट. पण एक स्टार्टिंगचे 10 सेकंड मला रिअलाइजच नाही झालं की अरे हा आपला बेबी, हा माझा बेबी आहे. आणि जेव्हा मग एकदम मी सेन्सेसमध्ये होतो, अरे ही ना आपली बेबी आहे, आय वॉज सो हॅपी. आणि येस, ॲक्च्युली कुठल्याही बेबीला आपण मी रिसिव्ह करतो तो मी खूप हॅपी असतो. आणि कारण पहिला जो स्पर्श असतो ऑफकोर्स तो डॉक्टर्सचा असतो, तर ते एक पॉझिटिव्हिटी नेहमी कंटिन्यू राहिली पाहिजे असं मला वाटतं. तर डेफिनेटली खूप आनंद होतो कुठल्याही बेबीला तुम्ही घ्या. आणि सर्वात जास्त आनंद आम्हाला हे होतं की आम्हाला मुलगी झाली. म्हणजे मी ना प्लॅनिंग फॉर की आम्हाला गर्लच पाहिजे, गर्लच पाहिजे, आणि वी वर व्हेरी हॅपी. म्हणजे आम्हाला जेव्हा पण कोणी विचारायचं ना, वी वर लाईक काही चालेल. पण सनी फॉर्म होता, सनी वॉज लाईक मला मुलगीच पाहिजे. मग मी होती की मला काही चालेल. कारण मला ना स्वतःला असं प्रिपेअर नव्हतं करायचं की मला मुलगीच पाहिजे, मुलगीच पाहिजे. की कारण माहित नाही, जर मुलगा झाला आणि मी सॅड झाली तर. पण ऑफकोर्स मुलगा मुलगीमध्ये आपण डिफरन्शिएट नाही करायला पाहिजे. पण एक नेहमी आमच्यासाठी ना एक सॉफ्ट कॉर्नर होतं की ना यार, मुलगीच असायला पाहिजे. मुलगी झालं तर एक सर्वात ब्लेस्डवाला गोष्ट असते ती. मला असं आम्हाला दोघांना पर्सनली फील होतं. आणि मला असं वाटतं आफ्टर सगळं ते झालं प्रोसेस वगैरे, मी बघितलं, मला स्टिचेस वगैरे सगळं दिलं, आणि मला अजून सांगत नाही आहेत की मला काय झालंय, मुलगा झालाय का मुलगी. मी वाट बघते, मला आत्ता सांगते, मला आत्ता सांगते. मी यार बेबीला घेऊन पण गेले आणि मला कोणी काय सांगितलंच नाही. मला एवढं वाईट वाटायला लागलं. म्हणजे यार मी आई आणि मलाच हे लोक सांगत नाही आहेत. आणि मग नंतर डॉक्टर येऊन मला असं बोलले नाही की तुला मुलगी झाली आहे, पण बोलले की ती सेम तुझ्यासारखी आहे. असं जेव्हा ती शब्द ऐकून मी एवढी खुश झाली. म्हणजे वाव, म्हणजे ती फिलिंगच एक वेगळी होती. मग मला असं वाटतं 1 ते 2 तासानंतर मी तिला बघितलं, जेव्हा मला रूममध्ये शिफ्ट केलं गेलं. मी खूप खुश होते. म्हणजे मी बघितलं माझ्या आईला बोलले की सेम माझ्या सरकी आहे. सरीचं तोंड बघण्यासारखं होत ते. मी तर खुश होतो. मला तर सेम, मला तर छोटी रचना पाहिजे. तो नेहमी बोलायचा की छोटी रचना पाहिजे. आणि आमच्या लग्नानंतर आय गेस 6 महिन्यानंतरच आम्ही आमच्या बेबीजचे नावं ठरवलेली. मग ते मुलगा असो की मुलगी असो, आम्ही आमच्या बेबीजचे नावं ठरवलेली. आणि मुलीचं नाव खूपदा चेंज झालंय. आम्ही पहिले मुलीचं नाव ठरवलेलं नायरा, पण दोघांचं कॉमन सनी रचना. आमचं असं होतं की कॉम्बिनेशन मध्ये आम्हाला नाव पाहिजे. सो नायरा आम्ही असं ठेवलेलं. पण जसं आम्ही बोललो, 4 वर्षानंतर आम्ही प्लॅन केलं की आम्हाला आता बेबी पाहिजे. तोपर्यंत खूप साऱ्या बेबीजची नावं नायरा आलेली. म्हणजे ऑलमोस्ट माझ्या फ्रेंड्सच्या मुलींची नावं पण त्यांनी नायरा ठेवलेली. आणि मला कॉमन नेम नव्हतं पाहिजे, बिलकुल पण नव्हतं पाहिजे ना कॉमन नेम. सो मी परत सर्च केलं, मी परत विचार केला. आणि आम्हाला ना एकदम छोटं नाव पाहिजे होतं, एकदम असं मोठं वगैरे नाव नव्हतं पाहिजे, एकदम छोटं नाव पाहिजे होतं. आणि नाव असं पाहिजे होतं जे मिनिंगफुल असेल, जे कसं म्हणजे त्याला इंडियननेस असेल. म्हणजे ट्रेडिशनल नाव पण पाहिजे आणि असं
थोडंसं वेस्टर्न वेस्टर्न पण पाहिजे, पण त्याला काहीतरी छान अर्थ पाहिजे, एकदम छान अर्थ पाहिजे. तर मग मी खूप सर्च केलं. जसं मी बोलली आम्हाला दोघांच्या कॉम्बिनेशन्सला हवं होतं, म्हणून मी पहिले आमच्या दोघांच्या कॉम्बिनेशनला शोधायला लागली. नाही तर एक प्रॉपर असं गुगलवर एक कन्व्हर्टर येतो जिथे आपण आपल्या बेबीजची नावं सर्च करू शकतो नेम्स थ्रू. सो मी फक्त ह्याचं नाव टाकून बघितलं की बघूच, पहिले माझं नाव टाकून बघितलं माझ्या नावावरनं कोणतं कॉम्बिनेशनचं नाव येतंय का, तर ते सगळी जुनी नावं होती. मग ह्याच्या नावावरचं टाकलं तेव्हा ते नायसा आलं, सनीचं नायसा तेव्हा ते आलं. मी वा हे खूप छान नाव आहे. मग मी ह्याचं मिनिंग शोधलं, मी खूपच मस्त आहे, न्यू बिगनिंग. मग तेव्हा मला कळलं रचना आणि सनीच्या आयुष्याची नवीन सुरुवात म्हणजेच नायसा. नायसा म्हणजे खास, नायसा म्हणजे ध्येय, राईट? तेव्हा मग आम्ही ठरवलं की दिस इज इट, परफेक्ट. म्हणजे हे ऍक्च्युली हिंदी हे आहे, त्याचं ओरिजिन हिंदी. आय मीन तुम्ही नया साल. सो डेफिनेटली न्यू बिगिनिंग हे खूपच छान. आमच्या आयुष्याची नवीन सुरुवात म्हणजे काय नायसा, ऑफकोर्स तुम्ही विचार करा ना, ह्याचं मिनिंगच एवढं सुंदर होतं. म्हणून आम्ही ठरवलं की येस इट्स नायसा ओनली. आणि येस, आफ्टर प्रेग्नन्सी काय काय काळजी घेतली तू? आफ्टर प्रेग्नन्सी तिने काही काळजी नाही घेतली स्वतःची. म्हणजे लिटरली तिच्या आईने, काकीने, सर्वांनी तिला खूप सारे ऍडवाइजेस, तिला बनवून दिले सारे लाडू, खूप सारे ते ओवा शेपू, खूप काय काय, तुम्ही खूप सारे पदार्थ सगळे डब्बे असे भरून भरून दिले. किचन मध्ये येऊन बघू शकता ते ओवा शेपूचे डब्बे तसेचे तसे पडलेले आहेत. मी अजिबात त्यांना हात लावलेला नाहीये. लाडू यायचे, झंचलांचे डब्बे यायचे, ट्रस्ट मी, मी कोणाला दुखवणार नाही. मी खाल्ले आहेत त्यांचे, पण जास्त नाही खाल्यात कारण ते खूप भरभरून यायचं. म्हणून मी एवढं काय खाऊ नाही शकले. ऑफकोर्स एकटी मी एवढे, आणि जसं ह्याने आधीच सांगितलं मला, आय एम नॉट अ स्वीट लवर, मला स्वीट्स नाही आवडत. मला असं झालेलं कधी मी स्पायसी फूड खाते. सो आफ्टर डिलिव्हरी ऑफकोर्स एक महिना मी खूप पाळलं. जसं म्हणतात की बटाटा नाही खायचा, वांगी नाही खायची, असे जे पर्टिक्युलर आपले जे मोठे लोक म्हणतात की हे नाही खायचं ते नाही खायचं, मी नाही खाल्लं. मी खूप कंट्रोल केलं स्वतःवरती. मी असं नाही म्हणत आहे की जे मोठे काय बोलतात ते तुम्ही फॉलो नाही करायचं. इनफॅक्ट त्यांचं ऐकायचं, ते जे जे म्हणतात त्याला ऑफकोर्स काय असेल म्हणून, कारण ते आपल्या, त्यांनी जास्त बघितलं आपल्यापेक्षा. पण मी ऍज अ डॉक्टर, आम्हाला असं सांगतात आणि आम्ही युजली लोकांना सांगतोच की आय मीन तुम्ही सगळं काही खाऊ शकतात, असं काही लिमिटेशन नाही आहे, तुम्ही इनफॅक्ट सगळं खाऊ शकतात. सो मी तेच रचनाला ऍडवाईस केलं की लोक तुला भले किती काय बोलतील, पण मी पर्सनली फील करतो की तू सगळं काय खाऊ शकते, राईट फ्रॉम नॉनव्हेज टू व्हेज, तुला काही लिमिटेशन नाही, तू सगळं खाऊ शकते. आणि तिने तेच केलं, तिने सगळं खाल्लं आणि त्याचा नायसावर काहीच त्रास नाही. मी खाण्याच्या आधी मी ऑफकोर्स विचार करायची. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की अरे लहान बाळ आहे मग तू का नाही विचार केला, ऑफकोर्स मी विचार करायची. मी थोडंसं खायची, मी बघायची की तिला त्रास होतोय की नाही, कारण आपण ब्रेस्ट फीडवर असतो तेव्हा. पण तिला ते सगळं पचत होतं. मग मी बोलले अरे इट्स गुड ना की तिला सगळं पचतंय. मग आईंनीच मला हळूहळू, कारण एक महिना आफ्टर डिलिव्हरी मी इथेच होती, मी आईकडे गेली नाही. मी आफ्टर नेमिंग सेरिमनी आईकडे गेली, सो तो पर्यंत आईंनी मला हळूहळू सुरुवात केलेली, रोज थोडं थोडं. अँड एक सांगायचं आहे, एक महिना आईंनी माझी खूप काळजी घेतली, खूप म्हणजे खूप, म्हणजे राईट फ्रॉम मी बेडमध्ये उठल्या ब्रश केल्यानंतर एक लगेच दुधाचा ग्लास माझ्या हातात यायचा, पी प्यायलाच लागेल तुला, सगळं काही मला हातात मिळालं आहे. इव्हन जेवण माझ्या हातात मिळालं आहे, मला काहीही करायला लागलं नाही. मी कधी माझा ताट उचलला नाही आहे त्या एक महिन्यात. खूप त्यांनी माझी काळजी घेतली आहे, म्हणजे मी असं खूप फॉर्च्युनेट फील करत होती. कारण जसं मी आधीसुद्धा बोलली आहे, जसं माझं माहेर आहे तसंच माझं सासरसुद्धा आहे. मला कधीच असं फील नाही करून दिलं की हे माझं सासर आहे, मला तसंच ट्रीट करून दिलं आहे. सो मला खूप ते छान वाटत होतं. आणि आईंनी मग मला हळूहळू ते चालू केलं, मला बटाटी खायला दिली, मग साबुदाण्याची खिचडी थोडी थोडी खायला दिली, पोहे खायला दिले. असं करून ते सगळं काय सगळं, म्हणजे मी जेव्हा माझ्या आईकडे गेली ना, आई मला म्हणते हे नाही खायचं ते नाही खायचं, मी आईला बोलली आई मी सगळं खाऊन झालेलं आहे, माझं बटाटा वडा खाऊन झालंय, माझं मिसळ खाऊन झालंय, मी सगळं खाल्लंय. आई बोलते हो
म्हणजे हा त्याने मला दिलं सगळं, म्हणजे आईनी मला हळूहळू चालू केलं आणि नायसाला पण ते पचलं, मग मी ते खाल्लं, मग आई वॉज रिलॅक्स्ड. आई बोलते ठीक आहे, मग मी सगळं खाल्लं आहे. जसं मी आधी सुद्धा बोलली, पहिले तुम्ही ट्राय करा, लिमिटमध्ये पहिले खा, असं नाही खूप खा. मी खाते असं नाही, मी खाते पण मला ना सगळ्या गोष्टी लिमिटमध्ये लागतात. मी खूप सर एकाच गोष्टीवर ताण नाही, खूपच लिमिटेड आहे ती. आपल्याला वाटेल की तुम्हाला वाटेल, आय नो आय अ हेल्दी बेबी, आय नो, आणि त्यात मला काहीही वाटत नाही. आय एम अ सुदृढ बालक, मी नेहमी म्हणते अजून बेबीच आहे, ती स्वतःला बेबीच ट्रीट करत असते. ऑफकोर्स तुझी बेबीच आहे ना मी, माझं बाळच, माझं दुसरं बाळ नाही, इनफॅक्ट पहिलं बाळ, पहिलं बाळ. तर हा मला काय वाटत नाही. मी तुम्हाला असं वाटत असेल माझ्याकडे बघून की मी खूप खाते, पण नाही, मला खूप कमी लागतं. पण मला ना व्हरायटीज लागतात फूडमध्ये, मी एकच गोष्ट खूप वेळ नाही खाऊ शकत, मला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप व्हरायटीज लागतात. सो मी लिमिटमध्ये खायची आणि ते नायसाला सगळं काही पचलं. म्हणून मी सुद्धा तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही सगळं काही एकदम असं फटाफट फटाफट खात नका राहू, पहिले ट्राय करा, म्हणजे ट्राय करा, सूट होत आहे का नाही, तुम्हाला सूट होत आहे का, तुम्हाला त्रास होत आहे की नाही, बेबीला त्रास होत आहे की नाही, आणि मग तुम्ही अकॉर्डिंगली ठरवा की काय खायचं आणि नाही खायचं. सगळं काय खाऊ शकता, नो लिमिटेशन्स, बट इट्स अप टू यू, तुमचा कॉल येतो. राईट. आणि येस, माझी प्रेग्नन्सी खूप भारी होती, मी खूप एन्जॉय केले माझ्या प्रेग्नन्सीमध्ये. म्हणजे मला वाटलेलं की मला खूप रूल्स येतील, मला हे नाही करायचं, एक बिंग अ डॉक्टर्स वाईफ, कारण डॉक्टरच्या जगात तर तुम्ही राहत असाल ना, तर एक असत नाही, थोडी भीती असते की हे रेस्ट्रिक्शन्स, तुला इथे नाही जायचं, तिथे नाही. पण नाही, मी माझ्या प्रेग्नन्सी खूप मजा केली. मी जसं आधी आम्ही मजा करायचो, आम्ही खूप फिरलो होत, आम्ही खूप हँगआउट केलंय सगळी काळजी घेऊन, सगळी हा असायचा. म्हणून घरचे पण एकदम रिलॅक्स्ड होते, म्हणून आम्ही बेबी मूनला पण जाऊ शकलो, जस्ट बिकॉज ऑफ हिम, बिकॉज ही वॉज देअर. कारण सनी खूप डिसिप्लिन आहे त्या बाबतीत, वेन इट कम्स टू हे सगळं काळजी घ्यायची तेव्हा. म्हणून आम्ही सगळे रिलॅक्स्ड होतो. आणि जसं मी बोलली, मी तर खूपच रिलॅक्स्ड होती, कारण 24/7 डॉक्टर माझ्या बरोबर होता, म्हणून मी खूपच खूप रिलॅक्स करत होती. आणि त्याच्यानंतर तर तुम्ही बघतातच आहेत, आफ्टर डिलिव्हरी पण मी तशीच मजा करते. वी बोथ आर एन्जॉईंग द पॅरेंटहूड, मला खूप आनंद होतोय. रचना पण मस्त एन्जॉय करते, मस्त खाते पिते, मस्त फुल आपली लाईफ एन्जॉय करते, खूप एन्जॉय करते. लॉकडाऊन आणि आम्ही इव्हन नायसाला पण तशीच सवय लावली आहे. आम्ही म्हणजे मला असं वाटतं 1.5 महिन्यानंतर आम्ही नायसाला पण बाहेर काढलो, नायसाला फिरवलं, म्हणजे नंतर पुढे, कारण आम्ही ना खूप, आम्हाला ट्रॅव्हलिंग आवडते खूप, आम्हाला आवडतं. आम्ही एका जागेवर नाही बसू, जस्ट बिकॉज ऑफ लॉकडाऊन वी आर हिअर. नाहीतर जर तुम्ही हा लॉकडाऊन नसताना तर तुम्हाला आमच्या व्लॉग्समध्ये फक्त बाहेरच्या गोष्टी दिसल्या असत्या, आम्हाला घरचं तुम्हाला काही, मग तुमचे मेसेज आले असते, अरे तुम्ही आम्हाला तुमच्या घरचं पण काहीतरी दाखवा, असं झालं असतं. कारण जे लोक आम्हाला ओळखतात ना, ते तर सिरियसली, त्यांना तर असं झालं असेल की आम्ही एवढे दिवस घरात आहोत, तीच मोठी गोष्ट झाली आहे. म्हणून मी हे सांगू तुम्हाला सजेस्ट करेल की ऑफकोर्स ट्रॅव्हलिंग फर्स्ट 6 मंथ्स तुम्ही बेबीला युजली अवॉइड करा ट्रॅव्हलिंग, कारण बेबीची प्रतिकार शक्ती, इम्युनिटी तेवढी डेव्हलप नसते, म्हणून ट्रॅव्हलिंग अवॉइड करा. आम्ही ट्रॅव्हल केलं, नायसाला घेऊन गेलो, कारण मला माहिती की कितीपर्यंत ती गोष्ट योग्य आहे आणि किती कुठे आपण तिला रेस्ट्रिक्ट करू शकतो आणि तिचे प्रोज कॉन सगळं माहिती आहे. म्हणून मग काळजीपूर्वक आम्ही सगळं काय, ते जर हा डॉक्टर नसता, म्हणजे काहीतरी वेगळं असतं, तर आम्ही हे नसतं, हा आम्ही स्टेप रेदर, आमच्या घरातल्यांनी पण आम्हाला अजिबात अलाव नव्हतं नसतं केलं. पण जसं मी आधी सुद्धा बोलली, हा होता म्हणून आम्ही हे सगळं काही करू शकलो नाही, तर बिलकुल पण पॉसिबल नव्हतं हे सगळं करणं. आणि एक खूप छान क्वेश्चन आम्हाला विचारलं एका सबस्क्रायबरनी, की आई बाबा का मम्मा पप्पा नाही. आजच्या जमान्यात सगळी मुलं मम्मा आणि पप्पाच बोलतात, आई बाबा का नाही. तर मला असं आवडेल, आई खूप ऐकणं वेगळी गोष्ट आहे मम्मापेक्षा. आई बोललं की एकदम असं आपुलकी वाटते. आणि आम्ही दोघांनी आमच्या आईंना लहानपणापासून आईच हाक मारले, कधीच मला नाही वाटत मम्मा, मी तरी नाही हाक मारले कधीच नाही. मला तुम्हीच विचार करा ना, बिंग कोण पण आता, म्हणजे बिंग अ वुमेन, मी नॉर्मल तुम्हाला विचारते, तुम्ही असं, मला असं पर्सनली वाटतं आई हाक मारलं ना, पर्सनल चॉईस तुमच्यावर आहे. मला फक्त आई खूपच
एक इमोशनल आणि खूपच सेन्सिटिव्ह वर्ड आहे आणि म्हणून ती आय गेस आम्ही दोघं प्रेफर करतो की आई आई बाबा आई बाबा आई बरोबर जातो बाबा मला काही चालेल मला आई बाबा पप्पा पा डॅडी काही चालेल मला नाही चालणार रचनाला नाही चालणार याने मला सांगितलेलं प्रेग्नन्स जेव्हा मी प्रेग्नंट झाले तेव्हा तू आई मी डॅडी म्हणजे आजचा कॉम्बिनेशनच नसतो आई आणि डॅडीचा आई आणि बाबा हा कॉम्बिनेशन आपण थोडस आपल्या भारतीय संस्कृतीला तर असं काय माहिती मला ना ती एक वेगळीच अटॅचमेंट आहे हा एक वेगळी गोष्ट की आम्ही आमच्या पप्पांना कधी बाबा नाही असं हाक मारलं बिकॉज त्यांना ते आवडत होतं की पप्पा हाक मारा मला आता जाऊन दे मिस करतो अजून आमच्या म्हणजे मला माहित पण नाही की मी पप्पा एक ते माझ्या मनात आहे कुठे ना कुठे तरी की म्हणजे पप्पा ऐकलं ना ती आय गेट इमोशनल म्हणून मला ते वाला आय डोंट नो म्हणून माझं असं होतं की बाबा इज फाईन आई बाबा आता दोघं ते असले असते म्हणजे नाईसाचे आजोबा दोघं असले असते तर खूप वेगळा सिनॅरिओ असले असता बट येस नाईसाच्या आजींनी म्हणजे खूप काय केलं आहे बघितलंच असेल तुम्ही मागच्या व्हिलॉग्स मध्ये सेलिब्रेशनच्या ह्याच्यात म्हणजे त्यांनी कधी असं काय अजून तिला फील करू नाही दिले आणि नाईसाला कधी असं फील होणार पण नाही आम्ही सगळे आहोत तिच्यावर आणि सो आय जस्ट होप तुम्हाला सगळ्यांना सगळी काही उत्तरं मिळाली असतील झालं आहे अजून मी बोललो असतो मी नाही रचना बोलली असते मी तर तुम्हाला सांगते मी माझ्या प्रत्येक मंथचं पण तुम्हाला सांगितलं असं मी माझ्या प्रत्येक मंथ मध्ये काय काय केलंय पण माहिती मला ना कुठे ना कुठे तरी थोडस ते रेस्ट्रिक्ट करते कारण मी मला ते सगळं जमलं आहे मी ते सगळं केलं आहे दॅट डझंट मीन की हे तुम्हा म्हणजे कारण प्रेग्नन्सी हे खूप आपल्यासाठी काळजीपूर्वक वाली गोष्ट आहे मी केलं जस्ट बिकॉज ऑफ हिम तो होता तो नेहमी माझ्या बरोबर होता त्याचं गायडन्स माझ्या बरोबर होतं जसं मी बोलली तो हजबंड डॉक्टर दोन्ही होतं म्हणून मी हे सगळं करू शकली पण मला ते सगळं आय डोंट नो म्हणजे कसं समजू मला नाही समजत आहे पण आय जस्ट होप की जे पण तुम्ही मला प्रश्न विचारलेले ते तुम्हाला समजलेच म्हणजे त्याचे उत्तरं तुम्हाला मिळालेच असतील सो अशी होती माझी पूर्ण प्रेग्नन्सीची स्टोरी मेमरीज ऍक्च्युली मी पूर्ण ते सगळं अशी पाठी गेली मला लिटरली तो 20th November आठवला जेव्हा मला ते लेबर पेन स्टार्ट झालेले अँड ट्रस्ट मी ते खूप स्वीट पेन होतं खूप स्वीट पेन होतं युजली आफ्टर सी सेक्शन पीपल से की तुम्ही कम्प्लिटली बेड रेस्ट घ्या 5 days साठी आणि ते आयडियली घ्यायचं पण असतं पण मी जगा वेगळी असं मला वाटतं थर्ड डे लाच थर्ड डे नाही माझं अनस्थेशिया जसं उतरलं ना मी उभी माझ्या पायावर मला दुखत होतं मला खूप दुखत होतं असं नाही की मला नाही दुखत मी काही देव नाही की मला दुखत नव्हतं मला खूप दुखत होतं पण माझं असं म्हणणं होतं जर मी नाही उभी राहिली तर माझ्या मुलीला कोण बघेल ऑफकोर्स हा होता पण आपण ब्रेस्ट फीड करत असतो किती दिवस ती ते फॉर्म्युला मिल्कवर आणि हा ट्रस्ट मी हा ऑल टाइम तिथे होता ह्याने सुट्टी घेतलेली हा तिला फीड करायचं तिचं सुशी ह्यानी इव्हन दोन्ही इव्हन ह्यानी दोन्ही आयांना घरी आराम करायला सांगितलेलं की तुम्ही जसं टेन्शन नका घेऊ मी आहे इथे ह्यानी पूर्ण काळजी घेतलेली नायसाची सगळं काही ह्याने केलेलं पण माझं असं होतं की माझ्यामुळे किंवा नायसामुळे कोणाला त्रास नको मी तिची आई आहे मला उभं राहायलाच पाहिजे मग मी आय गेस जसं माझं अनस्थेशिया उतरलं ना मी प्रयत्न केला मी जसं हा बोलला की हा थर्ड डेला मी उभी राहिली पण मी प्रयत्न केला की मला आता उभंच राहायला लागेल मला राहायचंच आहे मी किती दिवस झोपून राहणार मी झोपून नाही राहू शकत एकाच जागेवर मला फार कंटाळ येतं ते करायला सगळं काही मग म्हणून तुम्ही बघू शकतात माझ्या जेव्हा आमचं वेलकम केलेलं दॅट वॉज द 5th day मी खूप छान होती मला खूप लोकांनी विचारलंय की तुझं सी सेक्शन का मला कळलं ते त्यांनी का विचारलं तुझं सी सेक्शन झालं की नॉर्मल कारण युजली खूप लोकांना सी सेक्शनचा खूप त्रास होतो इव्हन ते असं प्रॉपर उभं नाही राहू शकत पण मला जसं मी बोलली माझी ती जिद्द होती की मला उभं राहायचंच आहे आत्मन ते यायला पाहिजे ती माझी जिद्द होती की नाही मला उभं राहायचंच आहे मला चालायचं आहे मला आय नो मला घरी जाऊन कोणी काम करायला देणार नाहीये पण एक तरी होतं की ऍटलीस्ट मी माझ्या मुलीला तरी सांभाळणार इतकी स्ट्रॉंग असायला पाहिजे
अँड येस होत. 1 का 2 मंथ पर्यंत मला पेन होत होतं, मला स्टिचेस कारण आपल्याला असतात म्हणून थोडंसं पेन होत होतं, उठायला त्रास व्हायचा, बसायला त्रास व्हायचा, सनीची हेल्प लागायची उठता बसताना. बट टाइम विथ टाइम सगळं काही छान गेलं. आणि सगळ्यात मेन सिक्रेट की रचना एवढी फिट कशी आहे, एवढं कसं ती मेंटेन करते, जे तुम्हाला वाटतं ती मेंटेन करते, तर त्याचं एकच आहे की ती कंटिन्युअसली काम करत असते, काही ना काही तिचं सतत चालू असतं फिजिकल वर्क, राईट फ्रॉम घरातल्या गोष्टी, मग तिचं काय म्हणजे मी स्वतःची तारीफ नाही करणार, पण मला ना आळसपणा नाही आवडत, मला सगळं क्विक पाहिजे, मी खूप फास्ट आहे, मला सगळं टाइम टू टाइम पाहिजे. इव्हन तुम्ही आता जर बघायला, मी नायसाला बरोबर सकाळी 8:30 उठवतेच, एक हाक मारली की ती उठते, एक लगेच 9:30 तिची आंघोळ झाल्यावर मग तिला मी फीड करते, 10:30 ती काही करून झोपते, तोपर्यंत मी माझी कामं करते, 12:30 ती उठतेच, तिला आता ती सवय लावली, ती उठते 12:30 स्वतः उठते ती, मग तिला तिचं ते डाळीचं पाणी देते, माझं सगळं एकदम प्रॉपरली प्लॅन्ड आहे. मला ना असं ढकलत ढकलत मला नाही आवडत की ठीक आहे आता बाळ झोपलंय, म्हणजे ऑफकोर्स बाळ झोपलंय तर बाळाला कधीच उठवायचं नसतं, पण आता ना माझ्यामुळे तिला सुद्धा ती सवय झाली, ती एका हाकेत उठतेच, नायसा हाक मला नायसा गुड मॉर्निंग तर ती उठते लगेच. आय एम रिअली व्हेरी हॅपी की शी इज फॉलोईंग अस. ती आमच्या मला एक नेहमी नेहमी मी याला बोलायची की आपली आपलं बेबी जे पण असेल मुलगा की मुलगी ते सेम आपल्यावर जायला पाहिजे, कारण आम्ही खूप दोघं पर्टिक्युलर आहोत, काहीही असो आम्ही खूप वेल फोकस्ड करणार. म्हणजे माझं असं नाहीये की बघूया आता उद्या उठून आपल्याला काय करायचंय, माझं असं नाहीये. मी इव्हन आता तुमच्याशी बोलताना ना माझ्या डोक्यात चाललंय की अरे उद्या काय करायचंय, उद्या कोणती भाजी करायची, मी खूप फोकस्ड आहे, मला माहितीये मला काय करायचंय कसं करायचंय, म्हणून कदाचित असू शकतं की मी असे. आणि येस एवढं सगळं ती मॅनेज करू शकते कारण ती प्लॅन्ड आहे, फोकस्ड आहे, म्हणून सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकते, मी असं बोलू शकतो. राईट फ्रॉम नायसा, घरातली कामं, तिची स्वतःची कामं, राईट फ्रॉम तिची ऑनलाईन शॉपिंग, ब्लॉगिंग, ब्लॉग्स, सगळं काही ती सगळं मॅनेज करू शकते कारण ती फोकस्ड आहे आणि तेवढी तिच्यात जिद्द आहे. आणि येस, आणि तेच तिचं सिक्रेट आहे म्हणून ती एवढी वेल फिट वगैरे नाहीये मी. पण माझं नेहमी एक होतं, माझी बहीण फाल्गुनी मला नेहमी म्हणायची तू म्हणजे कितीही जाडी झालीस ना तरी चालेल, पण तू परत बॅक टू तुझं त्या नॉर्मल साईज वर ये, की ऍटलीस्ट तुला तुझे कपडे आधीचे होतील. अँड आय एम सो हॅपी, मला माझ्या आधीचे सगळे कपडे होते. एनिवेज आमच्या काही गप्पा संपणार नाही, वी जस्ट होप की आम्ही तुम्हाला बोर नसेल केलं, अँड वी जस्ट होप की तुम्हाला ह्याच्यापासून हेल्प मिळाली असेल. आमचं काही हेतू नव्हतं की आम्ही तुम्हाला घाबरवायला पाहिजे का असं काही, फक्त मी माझं हो नाही, पण मी जसं म्हंटली की ते पेन वगैरे हे फक्त एक माझा एक्सपिरियन्स होता, जसं मी बोलले की पर्सन टू पर्सन डिफर होतं. मी म्हणतो की विमेन खूप स्ट्रॉंग आहेत, त्या कुठल्याही सिच्युएशन इझिली हँडल करू शकतात, राईट फ्रॉम प्रेग्नन्सी टू लेबर पेन टू द डिलिव्हरी, सगळं काय मॅनेज करू शकतात. आणि येस, म्हणूनच त्यांना आपण एवढं ऑफकोर्स मानतो. जे मेन्स बघत असतील त्याच्यासाठी हा मेसेज आहे हा, आणि जे नसतील बघत ना तर प्लीज तुम्ही जे पण लेडीज बघत असेल तुम्ही हा मेसेज तुमच्या हजबंड्स कडे नक्की पाठवा. एनिवेज भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. आय जस्ट होप की तुमचे सगळे क्वेश्चन्स चे आन्सर्स मिळाले असतील, जर नसतील मिळाले तर देन डू कमेंट, आम्ही त्यांचे नक्की उत्तर देऊ तुम्हाला. आणि बी एट होम, बी सेफ, काळजी घ्या, be happy always and stay together. Bye. Yes, bye. And live, laugh and love. Bye.